हाईवे पे चालू है जरा। अभी ऐसे खड़े रहिए, ऐसे रुकिए। आप मैं बोल रहा था ना आपको, ये सब लोग, हाँ बोल रहा था ना आपको मैं, ये इसको पहचानते सब लोग वीडियो से। इधर लाइटिंग बहुत अच्छा है, लाइट अच्छा है। अभी एक काम कीजिए, आप आगे आइए, पीछे रहिए। आप है ना इनको ऐसे कमर पकड़िए, ओके, लाइक दैट, ओके, ठीक है। देखिए एक दूसरे को, एक मिनट, स्माइल। नहीं अच्छा फोटो आता था, कैंडिडेट अच्छा आता था। हाँ ठीक है ठीक है। चल चल होल्ड करता है इतना ही। क्या वो अभी ऐसे पकड़ सकते हैं, चलेगा ना? और कमर में पकड़िए, कमर में पकड़िए और हाथ पकड़िए, और थोड़ा हल्का बेंड करना है और एक दूसरे को देखना है। वेट वेट मैं बोलूँगा तभी तो आगे 3 वेट वेट मैं बोलता हूँ तभी हो, रेडी बोलूँगा तभी। वो इतना जिम किया किस लिए? आप सो जाइए थोड़ा, हाँ थोड़ा सा हाथ पे भरोसा रखो। हाथ पे, और आप भी थोड़ा झुकिए ऐसा। जा बिंदा जा बटी जा। एक मिनट, ये निकाल दीजिए, एक उंगली पकड़ी, बाकी सब नॉर्मल रख कर दीजिए, एकदम फ्री छोड़ देना। हाँ हाँ हाँ। और आप सीधा, आप क्रॉस रहिए, आप सीधा रहिए, ठीक है? हाँ ऐसे ऐसे। अब मुझे मत देखना, मुझे मत देखना, ऐसा सामने वो साइड देखिए। हाँ थोड़ा सा ऐसा कैंडिडेट टाइप निकाल। थोड़ा अब भी उस साइड रहिए, हाँ, और बस आप अपने दिन में रहिए, इधर मत देखिए। हाँ आप उधर देखिए, उधर देखिए। पोज करने ऐसा मत कर, नॉर्मल रहे। अब एक दूसरे को देखिए। झालं का नवरा नवरीचं फोटो सेशन? निघाले ते, बोलून निघाले। अरे वो दीदी के फ्रेंड तुला यायचं आहे ओकर, पण तू पण ये कोरेगावला आता। दोन्ही फक्त पार्टी नावं बदली करायला पाहिजे होती। Anand, this is for you. Thank you. Already married, newly married. उदास फोटोच्या बाहेर, डाय डाय आराम, जरासा तुला ठेवून जायचं का घेऊन जायचं काजल? म्हणूनच उदास आहे। हां घेऊन जायचं। काल तेजल बरोबर काढून घे ना तेजल। झाला ताई फोटो? रेडी? ही आमची आजी त्या कोण कॅमेरामॅन गणपतीत
विदाई वाला फीलिंग आ रहा है. सर्व काय बोलतो. आता सर्व व्ह्युअरसाठी आता आमच्या दोघांचं एंगेजमेंट आय गेस लाईट नाही असं घुमला इधर घुम. आता आमच्या दोघांचं मम्मी कुठल्या व्ह्युअर्सला आता आमच्या दोघांचं एंगेजमेंट झालं. सर्व तर आले आणि तुम्ही पण व्हर्च्युअली प्रेझेंट होतं हे समजून आम्हाला खूप छान वाटलं है ना ताई. असं तुमच्या सर्वांच्या सपोर्टसाठी म्हणजे आमच्या मन भरून आलं आणि खूप छान वाटलं आम्हाला. आम्ही पण एन्जॉय केला आणि तुम्ही पण एन्जॉय केलं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला काय काय करा काजल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि घंटी करू आता. बाय. गिफ्ट फॉर यू. खाऊ खाऊ खायला आज खाऊच खायचं आहे. रोज पुरा दिवसभर चालूच आहे. बदलापूरची सून केली ना. बदलापूरची सोन केली ना. ताई आमच्या बसचं इंट्रोडक्शन दे. आम्ही बसमधून आमची ताई कारमधून. अच्छा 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 छोटी गाडी आहे मोठी गाडी का. कोली वाटते ना कोली पुढे तरी थांबवायची है ना. चला आई आता परत कधी भेटूया आपण. परत कधी भेटूया आपण 2 दिवसांनी. 2 दिवसांनी. अरे आज तर भारी असतात आईचे. तुझीच आई बोलली 2 दिवसांनी येतो. मग येणारच आहे आता. आता काय म्हणतात त्याला गाडी आहे आपल्याकडे सीट आहे. हो काय चल चल काजल बोलू. चलो भी फाइनली बाय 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 बाय. थैंक यू तुम लोग दोनों के सपोर्ट के लिए और अच्छा हो गया. गाडीची हवा गेली जरा. हवा भरूया. जमलीच रे. दमली ताई. चला जरा चालतो बसून बसून आमचं दमली. आमची समृद्धी खूपच दमली आहे. पाणी प्यायला वाटतंय ना है ना. काजी पाणी बिणी प्यायचं. तुम्ही झोपत नाही. हां पाटी झोपता पाटी. छान वाटलं तुम्ही आले सर्व. आम्ही हाव ना घाबरतो तसे. सासूबाई तुझी बोलली आम्ही पण नाचूया म्हणून. हिला भेटी मारून बोलू काय संकट. आता पण मागा गेल्या गेल्या पण झोप आली. खूप चांगले बिचारी काय द्यायला नको बाबा. खूप चांगले आहेत ते चांगले लोक. म्हणजे आपल्या फॅमिलीला मॅच झाली. मुलगी पण बघितली आम्ही आणि फॅमिली पण बघितली आम्ही तिकडे. मुलगी तर खूपच चांगली. हा मम्मी ते खरं म्हणजे ते त्यांची ती म्हणजे आई सासू आहेत ना ते खूप फ्रेंडली आहेत. हा तेच. दुसरं काय पाहिजे बोलायलाच पाहिजे. शांत पाहिजे. स्वभाव चांगला पाहिजे. आत्याला पण नाचायला नाही आज भेटलं. ही आता नाचत होती. हा काय इथे मग सकाळी जेवले कमी पण ते. पॉवर संपलेली आहे कालपासून. आता जाऊन झोपणार ना. झोपा ना. होय काय बनवणार आज खायला. बघूया घरी तरी जाऊया. फॅशन शो. आणि आपली छोटी मुलं काय करतात. काय रे दमलात. दमले बिचारे. बरं झालं आता रिटर्न केली नाही. मामा पण जमले. उडताय की नाही पार्टनर. ही बिचारी काय एकटी बसली तिकडे शांत सुमसाम. गाडी मोठी आहे. स्पेशल स्लीपर असे झोपून गेले असे माणसं. पाणी मागवतो जरा थांबली तर कुठे.
हा भांडी एक बाबू बस ना खाली. काय पावभाजी कशी होती? छान होती. खाल्ली तुम्ही? किती पाव खाल्ले? पाव मी 6. म्हणजे 3 नाही 2 खाल्ले पहिले. 2 खाल्ले आणि आता अर्धा खाल्ला. 2.5 पर्यंत खाल्ले. हा काय? हो. आता फर्स्ट टाइम आणि मंचुरियन आवडली? मंचुरियन आवडली मला. आजीने मी खाल्ली. नाही खाल्ली. मी पावभाजी खाल्ली. आज मंचुरियनचा उपवास. हो मला आवडली भरपूर. छान बघा आहे. बघा असं खाली करायचं जेव्हा उरलं तेव्हा का ते खाऊन टाका. खाणार ते सगळं खायचं. सर्व खायचं बघा. म्हणजे ते तुझ्या आजीसारखंच असते नाही. उद्या मोबाईल याच्यावर दिसेल. हा पूर्ण ताट कसा खाली गेला पाहिजे. होय. मग कशी पुढची पिढी बघा कशी शिकते तिकडे. अरे तुझी आजी पण अशी जेव्हा. आता इथे बघा आजीला बाजूला बसवलेलं आहे. होय. आजी कालचा प्रवास कसा झाला ते विचारलंच नाही मी तुम्हाला. ते काल सकाळी सकाळी आमच्या आजी आले 5:30ला आलात ना आजी? हो हो. हा मग कसं होता प्रवास कालचा? काय म्हणजे आमचीच जरा चूक झाली. आम्ही मध्यभागात झालो. आमचा 3 ते 4 डबा होता आणि आम्ही कुठेतरी मग आम्हाला कोण काय घेत नव्हतं. असं आमची सीट आहे आमची सीट आहे करून आमचं हे आहे. तुम्ही दुसऱ्याच डब्यात जाऊन बसलात हा ना? आम्ही मध्यभागात गेलो आणि 4 आम्ही प्रदक्षिण देवाक घालतो तसे इथे जाऊ पाठी होत्या वडापाववाल्या. ते सांगित इथे या. ऍक्च्युली बुकिंग झाली होती आजी आणि आत्याची सर्वांची एक डब्याची. ते हा. सर्व लोक गेले बोलतात डब्यामध्ये. हा आणि नंतर आम्ही कुठे समगेसरला गाडी आली ना हा. त्या 3 मिनिटाच असतात. 5 म्हटल्याने आम्हाला धावता धावता पुढे झाला हे झाली तर आम्ही वरती चढलो कसे कसे. मग का ते? हा? काय कोणत्या डब्यात चढलात? मग आमचा डबा मध्ये भेटला. चढायच्या अगोदर आम्ही अरे कुठे पिशव्या चढलो. घेऊन दांडा बिंडा. आणि कसं झालं गडबड झाली ना आणि ही गाडी थांबत नाही जास्त वेळ. हा हा जर हे पप्पाची चाक काढतोय मीठ हवंय. एंगेजमेंट झालेली आहे. काम झालेलं आहे आता जरा रिलॅक्स वाटतंय. अर्ध लग्न झालेलं आहे. हा माझ्या इथे बघ. आता पप्पाचं अर्ध लग्न झालेलं आहे. आता बाहेर टाकून जाईल. ते चूल पेटलेली नाही ना आपल्या इथे करायची. सगळ्या लोकांची आमची पण सर्वांची जेवढे होते जेवढे तेवढे होते जमलेले तेवढे त्यांची. काय कोणी जिस्त लागली असती तर जाऊ दे काही ना तर सांगितलं. अशी रावण आहे घ्यायची. काय बोलते? मुलं बघ. ते लावला बाय. आता मी काढते. त्या साईडून फेकाट दुकानवाला. हे दुकानातलं गेलं. काय केलं काय केलं. हा परत काढतेस ना. सोनीवरनं पण काढलं. सोनीची पण काढते. पप्पाचीच आधी फिरव. का मग? काढते. फिरव. टोमॅटो पण आता कसं काय नाही, बनवलं मीठ कारण ते नाही टाक. पडपडायला पाहिजे ना आता चुलीवर. मीठ नाही. मीठ आहे. मीठ देऊ काय. तो बघतोय ना तिथे. ताई काय बघतोस? आत्याची बॉडी वाढली पावभाजी. पाव आले आता. पाव दोन खाल्ले मी, पण मला चालत नाही पाव खायला. ताई होय थांब. आत्याची बॉडी वाढली. आत्याची बॉडी वाढली म्हणजे आते मुलातच अशी बांधाय आतेचा. ते मजबूत आहे पहिल्यापासून. पहिल्यापासून आम्ही असे आहेत. ते काय पीठ आणला? जाडा मीठ. काय नात्यामध्ये अरे यार व्हिडिओ केलं का? तू मारलंस पहिली बघ. कोणची दिष्ट लागून दे काय नजर लागून दे कोणतं का भाडे घरी असून दे कोण असा त्याचा जाऊ दे समोर त्यांकडे. हा. हे डोळे चिंता चिंता येते कशाला बाहेर. ते पण व्हिडिओ बघतात. बघतात ना. अरे बापरे. दिलू बघा एकदम मस्त झोपलेले आता आहे. दिलूला बघा. माझी शानी दिलू. मोबाईल सोन्या तुझा ना. आता बघा साखरपुडा झाला ना आता आपला. हो. हा आता तुम्ही किती दिवस राहताय?
आता आम्ही सकाळी पहाटे जाणार. नाही 5 दिवस राहायचं. बापरे तिकीट फुकट जाऊ दे काय? जाऊ दे तिकीट फुकट, काय कॅन्सल करू शकतो आणि आम्ही. माझे कॅट लोक काय करणार तिथे पळून जातात. मग आजीला ठेवतो मी. आजीला ठेव, मी जाऊ शकतो. आजी नाही. राहा ना 5 दिवस. आता उद्या सोमवारी रात्रीवर वाडी 4:07 वाजता 8 दिवस. हा सप्ताह ते राहू नाही शकत. हा. कोण काय करणार कारण- गं? एवढं सोडायचं आहे. नाही पण आमचे बघणारे म्हणतात आणि ना आता आजीला आम्हाला ठेवा, नंतर येणार मी. आजीला ठेवा म्हणतात. गणपत झाल्यावर येईन दिवाळी. कॅरोटला काय? बंद करून आलोय. दिवाळीला या. कॅट लोकांना आलोय. कासव आहे अगं ह्या त्यांना बंद ठेवून आलोय ना, मग त्यांना आता खाणं पाणी सर्व पाहिजे. बरोबर. आम्हाला जाणं भाग आहे. आणि हिला काय आता झेपत नाही. आम्ही एक दिवस आता आता बरोबर नव्हतं आम्हाला तब्येत. ती हवा होती ना तेव्हा केस अरे हो. या आजींसाठी गिफ्ट बनवलेला. माडूताई उर्फ कांता राजाराम जोशी. हे कसे आता कायमचे राहिले ना अल्बम मस्त वाले. मस्त आले. अरे वा. मानताई अरे वा. ही ओळखतच नाही. कोण आहे ती ओळख हे. अरे वा हिरोईन झाली आहे. काय ती हिरोईन? कोण आहे? कोण ती? नाही नूतन. ही कोण आहे? ही कोण आहे ती काय आता माय? बसंती. बसंती. पप्पूची बसंती. तुम्ही बघला नव्हता ना? थांबा दाखवते. शोले मधली बस आम्ही बघले नव्हते ना म्हणून बघ. अशा आत्यांचे पण आता सर्व अरे फोटो वा. काढूया दोघांचे. हा या हार घालू. मशीन लावताय? आणि ते डोक्यात ना. हे बबी पायरीवर पाय ठेवून नाही का? हे कोण तो काय नाव ते? ह्यो बबीचं मस्त आलंय रे. हे छान आले ना. छान आलंय. पप्पूनी हा गिफ्ट कोणी बनवला माहिती तुम्हाला? सोनीने. हा ताई. अरे वा. मग पुत्र अरे पाजर. बाबू पण किती झोपली आमची बाबू सारखी है ना. काय दिलो तिला आवडत नाही. हा इथे गप्पा. तो मोबाईल तुझा आहे का? हे माझे निले साडीत चांगला आलाय पण ते वरती झाला माझा हे बघ. हे सर्व फोटो आपण बघितलेले आहेत, हा. फक्त अल्बम टाइप मध्ये बनवले आणि ते मी कसं बघितले मस्त वाटतं ना ते. हा, मस्त मस्त आले बा. आयुष्यमान भरपूर आता ठेवा राज्य album करा. तुमचा कायमचा. 5 पुत्र होऊन दे. घर भरून दार भरून दे. पाच माझ्या काय? नातवाचा. कुठे दोन ठेवायचे. आणि हे आता DSLR चे काढले ते पण असे बनवूया. प्रत्येकाचे काढलेत ना थोडे थोडे. वा, ते बघ. माझ्या पप्प्याचं मस्त. माझा मस्त आलं पप्प्या बरोबर. आता का आते राहते इकडे, आत्याचे पण असे फोटो काढूया. अल्बम बनवूया. पहिल्यासारखे पहिले ना काढायची. नातू अल्बम असं बनवायचा. माझा- माझ्या गाडीवरचं पण मस्त आलंय पप्प्या. हो गाडीवर तर छान आलं तुमचं. कलेक्टर. ते काळपट पडलं ना पण जरा. हा ते कसं ते हे झालं ना फोटो बनवताना ते हा. झाले ना. हा, झाले. हे काय मानपर आली आहे. हाय अजून. आहेत त्याचं. अरे वा. बाई बघ माधुताई काय कोण आहे बोलत? तिथे स्पेशल बाई Special. बाईला बघायला. बबी खाली बघायला हे लागली. काळपट आले नाही सर्व. नाही नाही, ते चष्मा फोटो बघ ना, इकडे काढतात. बघ ना फोटो कसा आहे. हा, हा दाखवला बघितले. पहिला. है ना अल्बम. ते बाई आम्ही तिकडे हे बनवलं. असं गिफ्ट दिलं की माणूस किती खुश होईल ना. स्वतःचेच फोटो स्वतःला तसे अल्बम बनवून दिले. शॉर्टकट माझा वाढदिवस होतो तर म्हटले नंतर बघू. वाढदिवसाचं गिफ्ट. हे मस्त आलं एकदम. वा. ते जाऊ किमान. भरपूर आता छान वाटतं ना बघायला असं अल्बम आणि फोटो. हा, राज्य करा भरपूर. हे तुम्हाला घेऊनच जायला दिलंय ते. देव दिगंबर करून दे तुका माझ्या पोरात केवाय. हाय माझं भाचोच आहे. छान वाटतं बघायला ते. कोण आम्हाला पोचवणार होता एवढ्या काय? काहीतरी केलं आमच्यासाठी. तुझी चप्पल कुठे आहे? तो चालू परवा सोडली आता गाडीचं. होय. या गणपती देणार आहोत. बाई येते हा. चांगला राहा. आम्ही काढतो हुशार. तरी किती राहा? 8 दिवस का? राहा. चल बाबा. जा पप्पा. चला बाय. चल बाबा. बाय बाय टाटा. चल. जय सद्गुरू बाबा. हा जावायचं बरोबर. बस आहे ना दादा. नाही झालं बसा.
चला